फ्रेंच बीन दॅट इज फॅसिओलस व्हल्गॅरिस. तर राजमास म्हणतो आपण कॉमनली याला. त्यानंतर किडनी बीन किंवा कॉमन बीन म्हणतो. इंडियामध्ये द फ्रेश पॉड्स फॉर व्हेजिटेबल इज कॉल्ड ॲज फरस अँड ड्राईड पल्स इज कॉल्ड ॲज राजमास. त्यानंतर मोर फ्लेशी टेंडर पॉड्स ऑफ राऊंड टाईप्स विथ लेस स्ट्रिंग आर फॉर व्हेजिटेबल कम्पेअर्ड टू फ्लॅट पॉड्स. म्हणजे मोर फ्लेशी जे टेंडर पॉड्स असतात राऊंड टाईपचे लेस स्ट्रिंगी म्हणून वापरतात फ्लॅट पॉडच्या कम्पॅरिझनमध्ये. सो ड्राईड सीड्स आर हायली न्यूट्रिशियस. जे ड्राईड सीड्स असतात म्हणजे राजमा आपण म्हणतो ना, तर ते हायली न्यूट्रिशियस असतात. त्यानंतर एरिया बघा, इट इज एक्स्ट्रीमली कल्टिवेटेड इन 5 मेजर कंटिनेंट. 5 मेजर कंटिनेंटमध्ये आपण कल्टिवेट करतो. ब्राझील इज द लीडिंग कंट्री. ब्राझील काय लीडिंग कंट्री. फ्रेंच बीन बॉटॅनिकल नेम आहे फेसिओलस व्हल्गॅरिस. याला आपण कॉमनली राजमास, किडनी बीन किंवा कॉमन बीन म्हणतो. इंडियामध्ये फ्रेश पॉड फॉर व्हेजिटेबलला फरस म्हणतात आणि ड्राईडला राजमा म्हणतात. त्यानंतर मोर फ्लेशी टेंडर पॉड्स ऑफ राऊंड टाईप विथ लेस स्ट्रिंग आर फॉर व्हेजिटेबल्स कम्पेअर्ड टू फ्लॅट पॉड. आणि ड्राईड सीड्समध्ये न्यूट्रिशन जास्त असतं, हायली न्यूट्रिशन ड्राईड सीड. त्यानंतर इट इज कल्टिवेटेड इन 5 मेजर कंटिनेंट्स. 5 मेजर कंटिनेंटमध्ये हे कल्टिवेट केलं जातं. त्यामध्ये ब्राझील हा लीडिंग कंट्री आहे. त्यानंतर इंडिया इट इज ओनली अ मायनर पल्स. म्हणजे मायनर पल्स आहे याचं एवढं इम्पॉर्टन्स म्हणजे एवढं जास्त नाही आहे इंडियामध्ये. कल्टिवेटेड इन हिल्स ड्युरिंग खरीपमध्ये हिल्समध्ये कल्टिवेट केलं जातं. त्यानंतर स्मॉल एरियाजमध्ये नॉर्थर्न प्लेनमध्ये रब्बीमध्ये हे कल्टिवेट केलं जातं. तर इमेजेस बघा ह्याच्या. तर नेक्स्ट बघा ओरिजिन. ओरिजिनमध्ये हायलँड्स ऑफ मिडल अमेरिका अँड अँडेज. तर मिडल अमेरिका मिडल अमेरिका आणि अँडेजमधले हायलँड हा ओरिजिन आहे याचा. अजून कल्टिवेटेड ओवर अ पिरियड ऑफ 7000 to 800 इयर्स. 7000 ते 8000 वर्ष म्हणजे वर्षांपासून हे कल्टिवेटेड केलं जातं. इंडियामध्ये व्हरायटी कुठल्या आहेत? PDR 14, HUR 15 आणि VL 63. त्यानंतर ड्युरेशन किती आहे? 110 ते 120. सीड वेट 400 mg म्हणजे जास्त आहे चिक पी आणि पीचा जर आपण विचार केला तर सीड वेट कसा याचा तर जास्त आहे. सॉइल कुठली सांगितली? ऑल टाईप्स ऑफ फर्टाईल सॉइल, पुअर टू फर्टाईल. त्यानंतर वेल ड्रेन्ड सॉइल इज मोर सुटेबल सिन्स सेन्सिटिव्ह टू सॅलॅनिटी आणि अल्कलिनिटी. तर सॅलॅनिटी आणि अल्कलिनिटीसाठी हा सेन्सिटिव्ह आहे. त्यानंतर फील्ड प्रिपरेशनमध्ये राईस फॅलो जर सोडले तर बाकी सगळ्या पल्सेसला जसं वापरलं जातं तसं यामध्ये फील्ड प्रिपरेशन केलं जातं. आणि मीडियम टिलेज सफिशियंट आहे यामध्ये पीसारखा. सीड ट्रीटमेंटमध्ये फॉर सीड बोन पेस्ट अँड डिसीजेस सेम रायझोबियम फॉर नॉड्युलेशन. त्यानंतर सीजन NW प्लेन किंवा एंड ऑफ ऑक्टोबर. नॉर्थ ईस्ट प्लेनसाठी सेकंड फोर्टनाइट ऑफ नोव्हेंबर. अँड सॉइल मॉइश्चर अवेलेबिलिटी डिसाइड द टाइम. आणि सोईंगमध्ये डिले झाला तर टर्मिनल डॉट होऊ शकतो. सीड रेट सीडच्या साईजवर आणि स्पेसिंगवर डिपेंड आहे. फ्रेंच बीन म्हणजे ह्याचा सीड रेट किती आहे तर 120 ते 140 किलो. त्यानंतर मेथड ऑफ सोईंग ब्रॉडकास्टिंग अँड प्लॅन्टिंग ड्रिलिंग मॅन्युअली किंवा सीड ड्रिल सोईंग वापरतो. तर इमेजेस बघा इथं हायपोजेल जर्मिनेशन इथं दाखवलेलं आहे. त्यानंतर डेप्थ ऑफ सोईंग. तर सिन्स ऑल फुल सीजन पल्सेस आर हायपोजेल इट कॅन बी प्लांटेड डीप डिपेंडिंग ऑन दी मॉइश्चर सेम पी सारखं. न्यूट्रिय मॅनेजमेंटमध्ये इरिगेटेडसाठी बघा N100, P2O 560, K2O 20 आणि S20. 1 or 2 सप्लिमेंटल इरिगेशन मिळेल, 1 आणि 2 नॉर्मली. वीड मॅनेजमेंटमध्ये सगळ्या मेथड आपण वापरू शकतो. ऑल मेथड्स टू बी एम्प्लॉईड. हर्बिसाइड कॅनल टू बी ॲज पर खरी पल्सेस हर्बिसाइडसुद्धा वापरू शकतो. क्रॉपिंग सिस्टममध्ये सिरियल लेग्युम इज ऑलवेज गुड. सिरियल्स इन खरीप. त्यानंतर देअल्स ऑन मिक्स कम्युनिटी विथ विंटर सिरियल वीड्स किंवा बार्लेसमध्ये आपण मिक्स करू शकतो. हार्वेस्टिंगच्या वेळेस ओव्हर रायपनिंग लीड्स टू ग्रेट लॉस ऑफ यील्ड इन फ्रेंच बीन सेम एस पी. त्यानंतर स्टॅगर्ड हार्वेस्टिंग इज वन वे.
कट एंटायर प्लांट, कॅरी विथ मॉइश्चर, देन ड्राय फ्रेश आणि क्लीन करा. आणि 8 ते 10% मॉइश्चरला काय करायचं तर ते स्टोअर करायचे आपल्याला. त्यानंतर इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे बघा फ्रेंच बीनवरती. तर इम्पॉर्टंट क्वेश्चन काय आहे, फर्स्ट क्वेश्चन आहे कॉमन नेम ऑफ फ्रेंच बीन राजमा म्हटलं जातं माहिती आपल्याला हिंदीमध्ये. त्यानंतर प्रोटीन कंटेंट इन ड्राईड फ्रेंच बीन किती असतं तर 23% असतो. फ्रेंच बीन बिलॉंग्स टू फॅमिली लेग्युमिनॉसी. रिकमेंडेड सीड रेट फॉर फ्रेंच बीन किती आहे तर 120 kg/l. आणि फर्टिलायझर रिकमेंडेशन फ्रेंच बीनसाठी किती आहे तर 160 20 kg/h. ठीक आहे, सो दिस इज ऑल अबाउट फ्रेंच बीन.